येस. खूप छान वाटलं. एक सुंदर असं वातावरण तयार होतं आणि रीना माताजींनी खूप छान भजन केलं. प्रिया माताजींनी खूप छान श्लोक म्हटले आणि प्रयत्न तोच आहे. प्रत्येकाने प्रयत्न करायचा आहे. खूप सर्व अगदी आपण म्हणतो ना, प्रत्येक जण आपापल्या परीने खूप सुंदर असा प्रयत्न करत असतो आणि भगवंतांपर्यंत ते सगळं जे मनापासून केलेलं असतं ते भगवंतांपर्यंत पोहोचत असतं श्रद्धेने, निष्ठेने. मी प्रार्थनेने पूजा सुरुवात माताजी, करते. हा बोला माताजी. हरे एक कृष्ण. मिनिट. आता मी जे भजन म्हटलं ना त्याविषयी मला थोडं सांगायचं नक्की सर्वांना. बोला, नक्की बोला. आपल्याकडे आहेत 5 हां, मिनिटं. नक्की बोला. हां. तर हे जे भजन आहे ना, जे महान वैष्णव आहेत नरोत्तम दास त्यांनी लिहिलं आहे. बरोबर. आणि आणि भगवान कृष्ण जेव्हा या भूमीवर अवतरित झाले होते, ज्या ठिकाणी वृंदावन लीला, त्या लीलांचं आणि त्या जागेचं महत्त्व ह्या भजनमध्ये वर्णन केलं आहे. अगदी तर खूप बरोबर. सुंदर असं हे राधा कुंड आहे, श्याम कुंड तिथे राधाकुंड आहे. आहे. अगदी बरोबर. तर खूप त्याचं सुंदर सगळं असं हं, वर्णन आहे. हं. फारच सुंदर, फारच सुंदर. म्हणजे आपण म्हणतो, की खूप राधाकृष्णाच्या तिथे खूप माधुर्य रसाच्या अत्यंत खूप पास टाईम्स आहेत, खूप गोष्टी आहेत. आहेत वृंदावनाशी निगडीत. प्रत्येकाने निश्चित मध्ये प्रभूजी घेऊन गेले होते वृंदावन यात्रेला. आपल्याला येस. सगळ्यांनाच जमलं नाही, पण प्रत्येकाने नक्की वृंदावन यात्रा करा. खूप सुंदर असं आहे ते ठिकाण. हं. त्याच्यामुळे प्रत्येक भक्ताने करावं. आणि भेट YouTubeवरती पण द्यावी. हे आहे भजन सर्वांनी सर्च करून रोज म्हणाले नक्की, तरी नक्की. पण खरोखर. तुमच्याकडे जी भजनं असतील ती ग्रुपवर टाकलीत माताजी तरी चालतील. चालेल, तुम्ही जी म्हणता टाकेन. ना, तुम्ही रोज हां. म्हणायची ठरवली आहेत, ती तुम्ही आदल्या दिवशी ग्रुपवर टाकलीत तरी सगळ्यांना कळेल मग. येस माताजी. ठीक आहे? ओके. सेंड करते. धन्यवाद माताजी. हरे कृष्णा. हां. मी प्रार्थना म्हणतेय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे. मी सगळ्यांना अनम्यूट केलंय. सगळ्यांनी एकदा माझ्याबरोबर म्हणा. सगळ्यांना मी अनम्यूट केलंय. हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे राम हरे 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 कृष्ण हरे राम कृष्ण राम कृष्ण हरे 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 कृष्ण सगळ्यांना. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे हरे. जय श्री कृष्ण. धन्यवाद. हरे कृष्ण सगळ्यांना. खूप छान, खूप छान सगळ्यांनी सहभाग घेऊन आपण दररोज नक्कीच एकदा सुरुवातीला आणि एकदा शेवटी सगळ्यांनी मिळून हा हरे कृष्णाचा महामंत्र ज्याचा महात्म्य मी सांगणारच आहे अध्यायांमध्ये. तर आपण आता मुख्य अध्यायाला सुरुवात करूया. कालच्या अध्यायानंतर आपण पुढे जाणार आहोत. तर मला थोडीशी रिव्हिजन नक्की मी प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला आपल्याबरोबर आपल्या टीमची मी ओळख करून देते. आपल्याबरोबर संजना माताजी आहेत, ज्या माझ्याबरोबर को-होस्ट म्हणून आहेत, ज्या आपल्या टीम मधल्या मुख्य व्हॉलेंटियर आहेत आणि ज्या अनुवाद करणार आहेत. स्वाती माताजी आहेत, किरण प्रभूजी आहे. मी किरण प्रभूजींना पण को-होस्ट करून ठेवते. हरे कृष्ण. किरण प्रभूजी हँड रेस कराल. आपल्याबरोबर किरण प्रभूजी आहेत. येस प्रभूजी, मी तुम्हाला को-होस्ट करतेय. तुम्ही पण निश्चितच अनुवाद वाचन करा. तुम्ही इच्छा व्यक्त केलेली. हरे कृष्ण प्रभूजी. खूप स्वागत आहे सगळ्यांचं. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
तर निश्चितच तुम्ही सगळ्यांनी मिळून अगदी आपण सर्वजण कृष्णाच्या सेवेसाठीच इथे आहोत. त्यामुळे प्रत्येकाने संजना माताजी सगळ्यांना टर्न बाय टर्न असं अनुवाद वाचन आपण हे करूया आणि हो माताजी. भक्तांशी संवाद करण्यासाठी मग आपण त्यांना सर्वात शेवटी अनम्यूट करूया. तर सगळ्या भक्तांना एक विनंती आहे की मी आत्ता कोणालाही अनम्यूट करू शकत नाही, कारण आवाज खूप एकमेकावरती आदळतात आणि नक्की काहीच कळत नाही. तर तुम्ही तुमचे सगळे प्रश्न तुमच्या मनात ठेवा आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जाणार आहेत. फक्त शेवटी आपण थोडा वेळ 15 मिनिटं घेऊया आणि तेव्हा तुम्हाला अनम्यूट करून तुम्ही संजना माताजी एकेकाला अनम्यूट करतील आणि तुम्ही निश्चित तुमचे प्रश्न तुमच्या मनात कुठल्याही प्रश्नांची, मी शंका हा गोष्ट विचारणारच नाही, कारण तुम्ही सर्वजण इथे ज्या श्रद्धेने आलेले आहात त्या या श्रद्धेचाच हा एक भाग आहे. त्याच्यामुळे मनात शंका न ठेवताच तुम्ही इथे आलेले आहात. भगवंतांच्या या अध्ययन वर्गाच्या प्रत्यक्ष मुखकमलातून भगवंतांच्या आलेलं आहे हे सगळं ज्ञान आणि हा ज्ञानाचा खजिना सर्वांसाठी खुला केलेला आहे आणि त्या ज्ञानाच्या खजिन्यातनं आपण हा सगळ्या योगांबद्दल माहिती आणि उपदेश घेणार आहोत. तर ज्याप्रमाणे कालच्या अध्यायापासून सुरुवात आपण सर्वात पहिले आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करूया. माताजी कोणी म्यूट असेल, अनम्यूट असेल तर प्लीज काळजी घ्या. आवाज स्वाती योग्य माताजी म्यूट व्हा ना तुम्ही. हा ज्यांनी हो, हो. ज्यांना आत्ता बोलायचं नाहीये त्यांनी प्लीज अनम्यूट व्हा म्हणजे मग आवाज येणार नाही. तर श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी आपण साष्टांग दंडवत करूया. हे इस्कॉन मँगलोरचं टेम्पल आहे जिथल्या या मूर्ती आहेत श्री श्री राधा गोविंदांच्या आणि त्यांचा आपण सादर प्रणाम करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्री श्रीला प्रभुपाद यांच्याविषयी काल तुम्हाला अन्वया माताजींनी सांगितलंच असेल. श्री श्रीला प्रभुपाद जे हे इस्कॉनचे फाउंडर आहेत, त्यांचं इथे आपल्याजवळ नाही आहे हे चित्र, पुढच्या याच्यामध्ये मी सांगेनच. त्या श्रीला प्रभुपादांना साष्टांग दंडवत. श्री नामनिष्ठ प्रभूजी जे या मंदिराचे अध्यक्ष आहेत, ज्या मंगलोर टेम्पल मधून जिथून हा उपक्रम सुरू झालेला आहे आणि 2 वर्षापूर्वी जसं कोविड चालू झालं त्या वेळेला जून पासून प्रत्यक्ष प्रभूजींनी खूप छोट्या छोट्या अगदी बेबी स्टेप्स आपण म्हणतो त्या छोट्या छोट्या पावलांनी या उपक्रमाची सुरुवात केलेली आहे आणि आज जवळजवळ 500 टीचर्स आणि असंख्य जवळजवळ 6-7 लाख लोकांपर्यंत ही भगवद्गीता घराघरामध्ये पोहोचलेली आहे आणि खूप सुंदर असं त्यांच्याविषयीची माहिती पण तुम्हाला अनेक सोशल माध्यमांवरून मिळू शकेल. असे हे नामनिष्ठ प्रभूजी जे या मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांना मी सादर प्रणाम करते. आणि या इस्कॉनची पूर्ण टीम आपली 27वी बॅच चालू झालेली आहे. आता आपण रौप्य महोत्सवी बॅच पूर्ण केलेली आहे, 26वी बॅच झाली आहे. भगवंतांच्या कृपेने आणि सगळ्यांच्या सहकार्याने प्रत्येकाचा याच्यामध्ये खारीचा असो वाघाचा असो असा मोठा मोलाचा वाटा आहे आणि त्या वाट्यानेच आपण हा उपक्रम अतिशय सुंदर प्रकारे असा पुढे चालवतो आहे आणि जेणेकरून प्रत्येकाच्या घराघरापर्यंत आज जो तुम्ही घरामध्ये बसून हो भगवद्गीतेचा, जिथे कुठे ऑफिसमध्ये जिथे कुठे तुम्ही प्रत्यक्ष भगवद्गीतेचा उपदेश ऐकणार आहात, हे खरोखर भगवंतांची कृपा आहे. आणि हे जी टेक्नॉलॉजी ही जी काही आपण या माध्यमातून हे अनुभवतो आहोत या भगवंतांच्या कृपेने हे तो उपदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवला जातोय आणि या सगळ्या इस्कॉनच्या टीमला मी सादर प्रणाम करते. आणि आपण आपल्या दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करूया. तर पहिल्या अध्यायाची थोडीशी उजळणी करायची म्हणून मी पुढे जाण्यापूर्वी, कारण प्रत्येक वेळी मी तेच सांगते की पहिला अध्याय हे अध्याय जे आहेत, आता जसं काल तुम्हाला या सगळ्याचं वर्णन सांगितलंच असेल, तर हे सगळे अध्याय एकमेकांमध्ये माळेप्रमाणे गुंफलेले आहेत आणि मग ज्याच्यामध्ये विभागणी झालेली आहे की पहिले 6 अध्याय मग तुम्हाला कर्मयोग सांगतात, मधले 6 अध्याय तुम्हाला भक्तियोग सांगतात आणि शेवटचे 6 अध्याय तुम्हाला ज्ञान योगाविषयी माहिती सांगतात. मग हे कशा प्रकारे, मग का ही केलेली आहे? तर मग आपण निश्चित शेवटी मी तुमच्याशी 15 मिनिटं गप्पा मारीन, तुमच्या मनातले प्रश्न नक्की जाणून घेईन. पण आता आपण कुठेतरी अध्यायासाठी पुढे जाऊया. आणि म्हणून हे कर्मयोग, मग आता हा कर्म करायचंय. मग पहिला अध्याय तुम्ही बघाल ना तर तुम्हाला पहिल्या अध्यायात दिसेल की भगवंत एक शब्दही बोललेले नाहीये, की भगवंतांच्या तोंडी कुठलाही श्लोक नाहीये, कारण त्यांनी त्या शिष्याकडून सगळं जाणून घेतलेलं एक उत्तम गुरु आणि एक उत्तम शिष्य हे उदाहरण आहे.
मग त्या गुरुने कुठल्याही प्रकारचं काहीही प्रश्न त्याला मनामध्ये न विचारता आधी शिष्याकडून सगळं जाणून घेतलेलं आहे. आणि म्हणूनच तुम्हाला दिसेल की पहिल्या अध्यायामध्ये कृष्णाच्या तोंडी कुठलाही श्लोक नाहीये. पहिला जो श्लोक आहे तो धृतराष्ट्राच्या तोंडी आहे. आणि जी तुम्हाला विभागणी सांगितलेली 700 श्लोकांची 574 हे कृष्णाच्या तोंडी आहेत, 84 अर्जुनाच्या तोंडी आहेत आणि बाकी संजयाच्या आणि धृतराष्ट्राच्या तोंडी आहेत. जे श्लोक आहेत ते 74 आणि मग एक श्लोक फक्त धृतराष्ट्राच्या तोंडी आहे. अशी या 700 श्लोकांची मी पुन्हा तुम्हाला PDF पाठवलंय, त्याच्यात बघा एखादी श्लोक इकडे तिकडे असेल, परंतु हे मुख्य सांगायचं की 574 जे श्लोक आहेत ते भगवंतांच्या तोंडी. भगवंतांनी हा उपदेश आणि अर्जुनाचे प्रश्न हे अगदी पहिल्या अध्यायापासून ते 18व्या अध्यायापर्यंत संपत नाहीये आणि म्हणूनच ते कुठेतरी आपल्यापर्यंत पोहोचावे. अर्जुनाला प्रश्न पडलेत ही योजना आहे हो भगवंतांची आणि या योजनेतूनच कुठेतरी आपल्यापर्यंत ही गीता पोहोचावी. कारण शक्य नाही हो या कलियुगामध्ये भगवंत अगदी आपल्या बाजूला येऊन बसले तरी आपली इंद्रिय तितकी सदोष आहेत की आपल्याला कळणारही नाही की कृष्ण बाजूला येऊन बसलेत. कारण आपल्याला लिमिटेशन्स आहेत हो तेवढी. आणि मग कृष्ण कुठे आहे तेच आपल्याला आजच्या अध्यायात जाणायचंय की मग कृष्ण कोण आहे आणि काय जाणायचंय आपल्याला त्याच्याविषयी. आणि मग भगवद्गीताच काहीच भगवद्गीता का, हे अनेक ना अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये निश्चित असतात. आणि म्हणून कालच्या अध्यायामध्ये प्रत्यक्ष धृतराष्ट्राने जी भीती व्यक्त केली आहे ती पहिल्या श्लोकातून भीती व्यक्त केलेली आहे की मग मामकः पांडवाश्चैव, की माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र इथे कुठेतरी त्याने भेदभाव केलेला आहे. की मग मनामध्ये कपट आहे, मनामध्ये द्वेष आहे आणि या द्वेषी भावनेने स्वतःच्या मुलांनाही त्याचप्रमाणे त्यांच्या मनात ती भावना रुजू केलेली आहे. आणि म्हणूनच त्या धृतराष्ट्राच्या मुलांचं जे दुर्योधन, जे कोणी दुःशासन यांनी जी काही पाप केली आहेत आणि ज्या वाईट मार्गाने पांडवांना त्रास दिलेला आहे त्याची परिणिती आता सगळ्यात शेवटी म्हणजे युद्धाची ठिणगी पडलेली आहे. आणि कुठेतरी भगवंत प्रत्यक्ष जाऊन सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला आहे शांतीदूत बनून, पण विनाशकाले विपरीत बुद्धी हो. त्या धृतराष्ट्राच्या मनामध्ये काय किंवा दुर्योधनाच्या मनामध्ये फक्त सत्ता हवी आहे, मग ती विनाशकाली विपरीत बुद्धी की मग मन इतकं ते विनाशाकडे झोकावतंय की कुठेच मग त्या चांगल्या गोष्टी कुठेतरी कळतच नाहीये. कारण पूर्ण तामसी भावनेमध्ये, अंधकारामध्ये की प्रत्यक्ष भगवंत आलेले आहेत समोर, पण तेवढीही कुवत नाही हो जाणायची की त्या भगवंतांना साखळ दंडामध्ये बांधतोय दुर्योधन. इतकं तर त्याचं मन आणि इतकी तर त्याची बुद्धी पात्रता आहे. आणि म्हणूनच तिथेच कुठेतरी जाणलेलं आहे. आणि मग जेव्हा पर्याय दिले जातात तेव्हा प्रत्यक्ष अर्जुन भगवंतांची निवड करतात आणि दुर्योधन त्यांची सेना करतात निवड. कारण काय की अरे हा काय मूर्ख आहे अर्जुन, की त्याला काय करायचे, नुसते भगवंत नुसत्या कृष्णांना घेऊन हा काय करणार आहे, त्यांची सेना नाही तर हा जिंकणार आहे कसा. पण काय तेवढी बुद्धीच नाहीये हो, पात्रताच नाहीये. आणि म्हणूनच कुठेतरी फक्त विनाशकाले विपरीत बुद्धी त्याच मार्गाने सगळं चाललेलं आहे. आणि म्हणून या तिघांच्या प्रतिक्रिया जाणलेल्या आहेत पहिल्या अध्यायामध्ये की मग या धृतराष्ट्राच्या मनामध्ये किती किंतु आहे की माझी मुलं जिंकणार की नाही, माझ्या मुलांना राज्य मिळणार आहे की नाही. आणि त्याच दुर्योधनाने प्रश्न केलेला आहे मग आपल्या गुरूंना, द्रोणाचार्यांना की द्रुपदाने इतकं सैन्य सुंदर प्रकारे कशी रचना केलेली आहे की मग जे अगदी ज्यांना एकांतवास, अज्ञातवास आणि इतकं सगळं त्यांना यातना सोसून पांडवांनी, पण द्रुपदाने कसं, कारण द्रुपदाला सुद्धा द्रोणाचार्यांनीच तेवढं शिक्षण दिलेलं आहे. मग द्रोणाचार्य आणि द्रुपदामध्ये काय म्हणतो ना आपण, तो द्वेष भावना वेगळी होती की ज्या युद्धाच्या वेळेला आपल्याला ते कळलं होतं, कारण कुठेतरी द्रुपद आणि द्रोणाचार्यांमध्ये पण दुश्मनी होती. परंतु ते गुरु होते आणि गुरूंनी हे ज्ञान प्रत्येक शिष्याला योग्य प्रकारे दिलेलं होतं. मग कुठेच गुरुकडे भेदभाव नव्हता. आणि म्हणून मग अनेक प्रकारचे शंख फुंकून या युद्धाला कुठेतरी प्रारंभ झालेला आहे. परंतु अर्जुनाचं काय झालं या सगळ्यामध्ये, ज्या दुर्योधनाच्या मनात तर भीती होती कारण अधर्म. अहो जिथे अधर्म आहे, जिथे सगळं पाप भावना आहे, तिथे मनामध्ये काय असणार हो, मनामध्ये फक्त पापच असणार, मनामध्ये फक्त भीती असणार की मग आपण हे जिंकणार आहोत की नाही. कारण कुठेही शाश्वती नाही, कुठल्याच गोष्टीची खात्री नाही.
कारण जे करतोय ते मन पापी आहे. आपण किती चळलंय आपल्या भावंडांना, आपल्याला किती त्रास दिलाय. आपण जे पंडुपुत्रांना मिळणारं राज्य होतं ते आपण त्यांना न देता आपण ते त्यांच्याकडून हिसकावून घेतलेलं आहे. ज्या धृतराष्ट्राने त्यांच्याकडून हिसकावून घेऊन ते त्यांना देऊ शकत नाहीयेत परत. इतकं हे क्रूर वागणं आहे. परंतु पांडव सगळ्याला सहनशीलतेने तोंड देतात, कारण प्रत्यक्ष भगवंत आहेत त्यांच्या बरोबर. आणि ती कुठेतरी सहनशीलता, धर्मराजाचं कुठेतरी सत्यपणा, या सगळ्या पांडवांच्या गुणांनी त्यांनी या सगळ्याला योग्य प्रकारे तोंड दिलेलं आहे. आणि म्हणूनच इथे जो अर्जुनाचा भाव दाखवलेला आहे तो अत्यंत विदारक झालेला आहे. आणि त्यांनी आपलं धनुष्य शर्वात शेवटी ठेवून दिलेलं आहे. जे तुम्ही काल जाणलं असेल की मी आता हे युद्ध करू शकत नाही भगवंता. मी माझ्या भावांशी, माझ्या आप्तांशी, माझ्या आजोबांशी, माझ्या गुरूंना मी मारू शकत नाही. मग मला सांगा बरं चॅटमध्ये निश्चित, आता मी 2-3 प्रश्न विचारणार आहे आणि मी प्रत्येक वेळी सांगेन की मला संवाद हवेत तुमच्याकडून आणि तरच मी पुढे जाणार आहे अध्यायामध्ये. मग मला निश्चित ती 5 कारणं सांगायला, ऐकायला आवडेल तुमच्याकडून, की मग कुठल्या अर्जुनाच्या मनामध्ये ती 5 कारणं होती की ज्यामुळे तो अत्यंत उदास झालेला, का त्यांनी धनुष्य ठेवून दिलेलं आहे. थोडासा प्रयत्न करा. क्विज सोडवली असेल नसेल, तुम्हाला क्विज मध्ये थोडेसे सुरुवातीला प्रॉब्लेम येतील. मी आजही तुम्ही मला टेक्निकली काही करा. स्वकीय, बरं स्वकीय म्हणजे अर्थ बघा की स्वतःचे परंपरा, कौटुंबिक परंपरा. भावना, कुठली भावना होती मनामध्ये? बघा 5 कारण, ही सगळी माझी भावंड आहेत. करुणा, अगदी बरोबर, करुणा मनामध्ये. त्याच्यानंतर दुसरं पाप वाटत होतं तन्वी माताजी, अगदी बरोबर. आनंद वाटत नव्हता, पांडुरंग प्रभूजी, आनंद प्रभूजी. पाप वाटत होतं त्याला. त्याच्यानंतर कुठेतरी काय वाटत होतं, कशाला आपण धोका पोहोचवतोय. आनंद वाटत नव्हता, अगदी बरोबर सेजल माताजी. धर्माचा नाश होत होता, बरोबर. ही डझंट वॉन्ट टू किल हिज रिलेटिव्ह, ऍब्सोल्युटली. आणि येस प्रकाश प्रभूजी, कौटुंबिक परंपरा, कुठेतरी आपण कौटुंबिक परंपरेला धोका उद्भवतोय. आणि सर्वात 5वं काय झालं, अपराधी भावना, अगदी बरोबर, म्हणजेच पापी भावना. त्याला कुठेतरी पाप वाटत होतं. आणि सगळ्यात शेवटी 5वं, या सगळ्यांमुळे काय झालं होतं, तो असमंजस, अगदी बरोबर. खूप छान, खूप छान. मला खूप आनंद आहे, तुम्ही सगळ्यांनी हा सहभाग घेतल्याबद्दल खूप आनंद आहे. धन्यवाद पांडुरंग प्रभूजी, विश्वेश्वर प्रभूजी, खूप छान. सगळ्यांनी असा थोडा सहभाग घ्या. माझी अजिबात अपेक्षा नाही, तुम्ही इथे ज्ञानासाठी आलेले आहात. अध्ययन वर्गामध्ये तुम्ही ज्ञानाचं संपादन करायला आलेले आहात. पण निश्चित कुठेतरी आपण आधीच्या अध्यायाबद्दल निश्चित बोलूया, म्हणजे मग पुढच्या अध्यायामध्ये तुम्हाला समजण्यासाठी खूप सोपं जाईल. आणि तेवढाच उद्देश आहे. अहो, मी कुठे इथे तुम्हाला मार्क देणार नाही हो. मी कुठे तुम्हाला काही इथे की तुम्हाला आलं नाही म्हणून तुम्हाला खूप वाईट, असं काही नाही. फक्त एक तो संवाद साधायचा, की भक्तांशी संवाद साधणं हे खूप मला आवडतं. आणि म्हणूनच तो संवाद साधून आपण पुढच्या अध्यायावरती जाऊया, एवढंच एक इच्छा आहे. आणि त्याचप्रमाणे मग 9 कारणं, की जिथे दिसतंय विजय आहे, कारण विजय कोणाचा होणार आहे, धर्माचा विजय होणार आहे. आणि मग ज्यांच्या बरोबर कोण आहे, तो काय एवढं दुःख सहन केलं आहे, कारण ज्यांच्या बरोबर प्रत्यक्ष ऋषिकेश आहे. आणि म्हणूनच जाणायचंय. मग ही 9 कारणं विजयाची कुठली सांगितली ती मला पटकन एकदा सांगा, बस तेवढी करून आपण पुढे जातोय. मग कुठली 9 कारणं, एक कारण आपण घेऊया चॅटमध्ये. सांगा मला कुठली 9 कारणं. सर्वात पहिलं कारण कुठलं? येस कपिध्वज, येस पांडुरंग प्रभूजी. सगळे आपलेच असताना त्यांना मारून, बरोबर, कारण म्हणजेच कौटुंबिक परंपरा. दिव्य रथ, विजय रथ नाही, दिव्य रथ, बरोबर. दुसरं कारण झालं ऋषिकेश, एकादशी. 4थं कारण झालं येस मोक्षदा एकादशी, अगदी बरोबर पांडुरंग प्रभूजी. आणि धर्मक्षेत्र, कुरुक्षेत्र, शंखनाद, 6वं कारण. त्याच्यानंतर येस भाग्यलक्ष्मी, अगदी बरोबर, गांडीव धनुष्य, उर्मिला प्रभूजी, उर्मिला माताजी, धन्यवाद. प्रकाश प्रभूजी, खूप छान. हनुमान, जे कपिध्वजाचं उदाहरण होतं. आणि अजून एक राहिलं, सांगा, आठवा. कृष्ण तर सांगितलं, ऋषिकेश, भाग्यलक्ष्मी झालं. त्यक्त जीविता, अगदी बरोबर मेघना माताजी, अगदी बरोबर शीतल माताजी, अगदी बरोबर सेजल माताजी. खूप छान, खूप छान, धन्यवाद. तुम्ही क्विज सोडवली असेल आणि मला आनंद आहे
तुम्ही सगळेजण सहभाग घेऊन आनंद याची कारणं सांगितलीत. बघा या कारणांवरूनच तुम्हाला की जिथे ऋषिकेश आहे तिथे प्रत्यक्ष भाग्यलक्ष्मी आहे आणि ज्या भाग्यलक्ष्मीचा जिथे वास आहे तिथे निश्चितच विजय आहे. आणि ज्या त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांना ज्याचं दास्यत्व, प्रभू रामचंद्रांचं दास्यत्व ज्यांनी केलं, त्या हनुमानाचं सुद्धा त्या ध्वजावरती चिन्ह आहे. असं हे कपिध्वजाचं चिन्ह आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन मग शंखनाद आणि जे पशुपशास्त्र, जे गांडीव धनुष्य अर्जुनाला मिळालेलं होतं ते गांडीव धनुष्य आहे. मग शंखनाद जो शुभ आपण मानला जातो तो शंखनाद कुठेतरी केलेला आहे. या सगळ्याच्या कारणांच्या बरोबर भगवंत पुढे जाऊन म्हणजे सांगतायत की विजयाची ही कारणं की हा विजयी झालेला आहे. अशी ही 5 कारणं आपण बघितली. करुणा आहे, आनंद नाहीये मनामध्ये, पाप, कौटुंबिक परंपरा आणि असमंजस. आता दुसऱ्या अध्यायामध्ये आपण काय बघणार आहोत तर या प्रत्येक प्रतिक्रियेला, प्रत्येक अर्जुनाच्या प्रतिक्रियेला भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे. मग तुझ्या मनामध्ये करुणा का आहे? मग तुझ्या मनामध्ये आनंद नाहीये त्याला काय कारण आहे? तुझ्या मनामध्ये जी पापी प्रतिक्रिया तुला वाटतीये ती पापी प्रतिक्रिया नसून ती भगवंतांसाठी सेवा आहे. आणि मग तू असमंजस होऊ नकोस. आणि यातलं एक जे कारण आहे जे कौटुंबिक परंपरेचं ते थोडंसं आपण उद्याच्या जो कर्मयोग आपण शिकणार आहोत तिथे आपण कुठेतरी वर्णाश्रम पद्धती शिकणार आहोत आणि तिथे कुठेतरी हे कारण आपण अजून सविस्तरपणे जाणणार आहोत. आजही मी निश्चित त्याच्याबद्दल सांगणार आहे पण त्याचं सविस्तर जसं इथे दिलंय 3.18 ते 26 या गोष्टीमध्ये वर्णसंकर म्हणजे लोकसंख्या रोखण्यासाठी कुठेतरी वर्णाश्रम पद्धती आणि म्हणूनच कुठेतरी आदर्श व्यक्ती आणि त्याबद्दल आपण कौटुंबिक परंपरेचं हे कारण उद्याच्या अध्यायामध्ये जाणणार आहोत. आणि त्याच लाईन्सवर पुढे जाऊन आपण आता सांगतोय की मग अर्जुनाच्या मनातल्या शंकांचं निरसन. मी शंका परत म्हणून चूक करते म्हणून मी स्वतःला पुन्हा सुधारते की अर्जुनाच्या मनातले प्रश्न, त्याच्या मनातलं संभ्रम, त्याला जे काही मनामध्ये वाटतं आहे त्या सर्वांचं भगवंत निरसन करणार आहे. मग मला सांगा बरं तुम्ही की तुमच्या मनामध्ये बघा आपण या प्रॅक्टिकल भौतिक जग आहे हा आपले. मग या भौतिक जगामध्ये तुम्हाला येतात का हो मनामध्ये असे तुम्ही कधी स्वतःला लो फील करता, कुठेतरी स्वतःच्या मनाचा निर्णय घेऊ शकत नाही, काय करता हो तुम्ही अशा वेळेला? त्यक्त जीविता म्हणजे काय स्वाती माताजी? त्यक्त जीविता म्हणजे जे जीवास जीव द्यायला तयार आहेत, जे अर्जुनाच्या बाजूनी लढतायत ते त्यक्त जीविता की स्वतःच्या जीवाचीही ज्यांनी पर्वा केलेली नाहीये असे हे सगळे राजे रजवाडे बलिदान करायला तयार आहेत की मग माझा जीव सुद्धा मी या अधर्माच्या विरुद्ध लढण्यासाठी तयार आहे. अशी ही त्यक्त जीविता अर्जुनाच्या पाठीशी आहे. असं हे कारण आहे याचं. आणि मग मला सांगा बरं ह्याचं कारण. मग तुम्ही जेव्हा मनामध्ये तुमच्या असे अनेक तुम्ही कुठेतरी संभ्रमित होता, कुठेतरी असमंजस होता, मग तुम्ही काय करता हो अशा वेळेला? आपल्या या प्रॅक्टिकल जगामध्ये तर आपल्याला रोजच्या रोज अशा गोष्टींना सामोरं जायला लागतं. येस, हँड रेज नका, तुम्ही चॅटमध्ये मला उत्तर देऊ शकता. मग काय वाटतं तुम्हाला की तुम्ही काय केलं पाहिजे अशा वेळेला की तुमचं मन इतकं निराश झालेलं आहे की मला काही करावं असं वाटत नाहीये पण मला ह्या गोष्टी करायच्या आहेत, त्याचा निर्णय मी कसा घेऊ? मन स्थिर हवंय, मग काय? येस, देवाचं नामस्मरण करता नेहा माताजी, देवावर विश्वास करता, रिलॅक्स करता आणि काय करता? प्रे टू गॉड. अगदी बरोबर. आणि काय करता? येस, ऍडवाइस घेतो. मग हा ऍडवाइस कोणाकडनं घेता? शांत चित्त व्हायला कोणाकडनं ऍडवाइस घेता? देवावर सोडून देता. ओके. आपल्या जवळच्या मोठ्यांचा सल्ला, गुरूंचा. येस येस, धन्यवाद, प्रत्येकाला धन्यवाद. कुलदेवाचं नामस्मरण खूप छान, खूप आनंद आहे आणि प्रत्येकाने सहभाग घेत आहे, मला खूप बरं वाटतंय. तर बघा, मग जेव्हा आपण आपल्या मनाला कुठेतरी कंट्रोल करू शकत नाही, आपलं मन कुठेतरी उदास झालंय, मग आपल्याला जेवायची इच्छा नाही, काही करायची इच्छा नाही, मग तो डिसिजन मन घेत नाहीये, त्यावेळेला काय केलं जातं? तर आपण पुन्हा
श्रेष्ठ व्यक्तीचा डिसिजन घ्यायला, श्रेष्ठ व्यक्तीचा सल्ला घेण्याचा विचार करतो. आणि म्हणूनच तो सल्ला एखाद्या योग्य गुरूंकडून घेतला जातो. आणि मग कुठेतरी तो जेव्हा आध्यात्मिक पातळीवरती त्याचा विचार केला जातो, तो निश्चितच गुरु, साधू आणि शास्त्र यांना पारखून तो केला जातो. मग साध्या आपल्या प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये आता साधी गोष्ट बघा हो, की मी या भगवद्गीतेच्या अध्ययन वर्गाला जाऊ की नाही, माझा विश्वास नाहीये भगवद्गीतेवर, मी जाऊ की नाही, मी जरा पारखून बघतो, जरा जाऊन तरी बघतो काय आहे याच्यामध्ये, असं करू शकाल का? तर ही पारखण्याची नाहीये. तर मग कुठेतरी तुमचा जो डिसिजन आहे, कारण कुठेतरी तुमच्या मनात श्रद्धा पाहिजे. भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे हो. आणि म्हणूनच ही श्रद्धा महत्वाची आहे. म्हणून मी तुम्हाला प्रत्येकाला ते जे काही तुम्ही आता मला 120 आकडा दिसतोय, प्रत्येक जण जो इथे येतोय त्याच्या मनामध्ये ती श्रद्धा आहे. कुठेतरी औत्सुक्य आहे, कुठेतरी जाणून घ्यायचं, भगवंताला जाणून घ्यायचं, कृष्णांना जाणून घ्यायचं औत्सुक्य आहे मनामध्ये. शंका नाहीये भगवंत आहेत का नाहीत, मग ते सुद्धा त्याची सुद्धा निश्चितच उत्तरं दिली जाणार आहेत. कारण असे मायावादी आणि असे अनेक एथिस्ट लोक आणि असे अनेक तर्कवादी लोक जगामध्ये भरलेले आहेत, त्यांना सुद्धा आपल्याला उत्तरं द्यायची. आणि म्हणूनच आपल्याला जाणायचंय की भगवंतांना अर्जुन कशा प्रकारे शरण गेलेला आहे, की जेव्हा तो असमंजस झालेला आहे, त्याच्या मनामध्ये अनेक प्रश्नांचं कल्लोळ झालेला आहे. आणि म्हणूनच तो भगवंतांना म्हणतोय की हरे कृष्ण माताजी. कोण वाचणार? कोणीही वाचू शकता. हरे कृष्ण हरे कृष्ण. वाचा माताजी, वाचू का? वाचा वाचा माता. असमंजस, त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे, या दोहोपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळलं नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही, तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग तो असमंजस झाला आहे म्हणजे काय झालं, तर त्याच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे, या दोघांपैकी कुठली गोष्ट, की मग मी या धर्माविषयी लढू, धर्माविरुद्ध, आणि त्यांच्यावर विजय मिळवू, की कुठली गोष्ट चांगली आहे. आणि जर आम्ही धृतराष्ट्र पुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची काय आवश्यकता आहे, तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. आणि म्हणजे आम्ही जर त्यांना मारलं तर मग आम्ही भावंड नाहीत का, आम्ही काय करायचंय जगून? असे एक ना अनेक जे आपतच नसतील तर मग काय उपयोग आहे त्या लढण्याचा, आणि कशा प्रकारे आम्ही त्यांना मारायचंय मग? असे अनेक एक ना अनेक संभ्रमित प्रश्न त्याच्या मनामध्ये निर्माण झाले. आणि म्हणून त्या गोष्टीने तो अतिशय असमंजस झालेला आहे. आणि मग त्याचं असमंजसत्व कुठेतरी दूर करण्याचा प्रयत्न भगवंत आता करणार आहेत. आणि म्हणूनच भगवंतांना अर्जुनाने सांगितलंय, कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म मूढचेताः यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. हरे कृष्ण. प्रभुजींना वाचायचंय, वाचा प्रभुजी. प्रभुजी वाचा प्रभुजी. कृष्ण माताजी. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभुजी. माझी दुर्बलता अशी की युद्धाचं शस्त्र ठेवून दिलेली आहे आणि माझ्या कर्तव्याबद्दल मी कुठेतरी संशय आहे, मी कुठेतरी गोंधळून गेलेलो आहे, माझी मनशांती ढळलेली आहे. मी काय योग्य करतोय, मी धर्माविरुद्ध लढतो आहे, सॉरी अधर्माविरुद्ध लढतोय का मग मी माझ्या आप्तांनाच मारायला उठलोय, त्यांच्या जीवावर उठलोय? आणि मी निश्चितपणे काय करायला पाहिजे, काय श्रेयस्कर आहे माझ्यासाठी, मी पूर्णपणे माझा संभ्रम झालेला आहे. आणि याबद्दल म्हणून मी तुम्हाला आता विचारित आहे, तर तुम्ही मला यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. मी तुमचा शिष्य झालेलो आहे आणि तुम्हाला शरण मां त्वां प्रपन्नम्.
मी तुम्हाला शरण आलेलो आहे आणि मला कृपा करून तुम्ही उपदेश द्या. भगवंतांना त्यांनी आपला गुरु मानलेला आहे आणि इथून आता भगवंतांच्या उपदेशाला सुरुवात होतीये. मग का भगवंतांकडूनच उपदेश हो? का कृष्णालाच मानलंय किंवा का हीच भगवद्गीता आणि कोण आहे कृष्ण? मग बऱ्याच जणांना मग या कृष्णाला जाणण्यासाठी मग मला सांगा की तुमच्या मनात असे प्रश्न येत आहेत का की मग हे कृष्ण कोण आहेत? कृष्ण कोण आहेत असे मनात प्रश्न येणं ठीक आहे, शंका निश्चितच नसेल कोणाच्या, आणि त्याच माध्यमावरती उत्तर देण्यासाठी एक छोटीस हे उदाहरण दिलं. मला सांगाल चॅट मध्ये तुम्हाला काय दिसतंय हो? आता या चॅट मध्ये तुम्हाला चित्रामध्ये काय दिसतंय मग? येस माताजी, गॉड्स विल अवर लाईफ इज नथिंग बट दी रिझल्ट ऑफ अवर कर्मा. येस, हे कर्म शिकायचंच आपल्याला. पोपट दिसतोय स्वाती माताजींना. अजून कोणाला काय दिसतंय? येस, अजून कोणाला काय दिसतंय? अजून काय दिसतंय याच्या पुढे जाऊन? पोपट आहे आणि काय चित्रामध्ये आहे अजून? माधुरी माताजी, उर्मिला माताजी, पोपट सगळ्यांनाच दिसतोय. अजून काय दिसतंय कोणाला? प्रयत्न करा, थोडा प्रयत्न करा. पोपट काहीतरी खातो आहे. सी दिसतोय बघा स्वाती माताजींना, समुद्र दिसतोय, झाड दिसतंय, पोपट फळं खातोय दिसतंय, पोपट पेरू खातोय. येस, ऍब्सोल्युटली ग्रेट, ऍब्सोल्युटली ग्रेट. खूप छान, धन्यवाद. सगळ्यांनी संवाद फांदीवर बसून फळ खातो आहे. धन्यवाद, खूप छान. मग जसं मी म्हटलं की जसं आपली ही इंद्रिय सदोष कशी आहेत बघा, की आपल्या या इंद्रियांना मग मनुष्य कुठल्या या ह्युमन व या मटेरियल नेचरमध्ये, या भौतिक जगामध्ये जे जे काही सांगून ठेवलंय ईशोपनिषदामध्ये, भागवतामध्ये, की मग मनुष्याचे हे गुण कुठले आहेत बघा. मनुष्य फसवतो एकमेकांना, मनुष्य कुठेतरी भ्रमामध्ये राहतो आणि मनुष्याची इंद्रिय ही कुठेतरी सदोष आहे. तो सतत कुठल्या तरी भ्रमामध्ये, म्हणजे आपण म्हणू तीच पूर्व दिशा, आपण म्हणू तितकंच आपलं विश्व, असं कुठेतरी त्याच्या कुठेतरी लिमिटेशन्स आहेत, या कुठेतरी त्याच्या विचारसरणी आहे. आणि त्या विचारसरणीला अनुसरून जसं मी म्हटलं, मग कृष्ण कोण आहे? जरी कृष्ण बाजूला येऊन थांबले आणि कृष्णांनी पुढे येऊन सांगितलं मी कृष्ण आहे, तरीही आपली इंद्रिय इतकी सदोष आहेत की आपण तितकी आपली पात्रताच नाही आपण ते जाणू शकतो. त्याच्यासाठी खूप शुद्ध भक्तीमध्ये जायचंय हो. मग पुढे जाणायचंय आपल्याला, जी समाधी अवस्था आहे आणि अत्यंत शुद्ध भक्त आपल्याला जो जाणू शकतो भगवंतांना. आणि म्हणूनच याच आधारावर हे छोटस चित्र का दाखवलंय, की मग या चित्रामध्ये एका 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 ड्राईव्ह वेवर बरं का, एक जण गाडी चालवत असताना एका ड्राईव्ह वेवर गाडी थांबवतो आणि त्या गाडी थांबवल्यावर ठराविक ठिकाणी थांबतो तेव्हा त्याला समुद्र दिसतो. आणि तो समुद्र दिसल्यानंतर थोडं पुढे जातो त्या समुद्राच्या, म्हणजे अगदी समुद्र पुढे असतो पण त्या काठालगत थोडं पुढे जातो. थोडं पुढे गेल्यानंतर त्याला काय दिसतं, तर अनेक झाडं दिसतात. मग अनेक झाडं दिसतात तर थोडं अजून पुढे गेल्यावर त्याला काय दिसतं, तर त्या झाडावरती हा पोपट बसलेला आहे. थोडं पुढे गेल्यावर त्याला काय दिसतं, तर त्या पोपटाच्या तोंडामध्ये तो काहीतरी खातो आहे. हे स्पष्ट कधी होतं, जेव्हा तो त्याच मार्गावरती कुठेतरी पुढे जात असतो. हे जाणण्याचा प्रयत्न करा. मग हे टप्पे कसे आहेत आणि याच टप्प्यांच्या आधारावर आपल्याला काय जाणायचंय, मग कृष्णाला कसं जाणायचं. आणि म्हणूनच या कृष्णाला जाणण्यासाठी आपण कृष्णाला सुद्धा 3 टप्प्यांमध्ये जाणू शकतो. मग या 3 टप्प्यांमध्ये जाणण्यासाठी सुरुवातीला जे टप्पा आहे, ती स्लाइड ऍक्च्युअली याच्यामध्ये मिसिंग आहे, जी ऍड करायची माझी गेल्या वेळेला पण राहिली. पण त्या 3 टप्प्यांविषयी मी तुम्हाला सांगणार आहे की ब्रह्मस्वरूप, परमात्मा स्वरूप आणि भगवान स्वरूप, अशा 3 टप्प्यामध्ये आध्यात्मिक मार्गाच्या उन्नतीनुसार आपण भगवंतांना जाणू शकतो. जसं मी म्हटलं थोडं पुढे गेल्यावर हे, थोडं पुढे गेल्यावर हे, तसा हा जो आध्यात्मिक प्रवास मनुष्य करत असतो, जेव्हा तुम्ही या आध्यात्मिक टप्प्यावर स्वतःला आणता, तेव्हा या आध्यात्मिक टप्प्यावरती जो मनुष्य भगवंतांना एक शक्ती आहे म्हणून जाणतो, एक चैतन्य आहे, एक प्रकाश आहे हे म्हणून जाणतो, तो त्याच
पात्रतेचा असतो, त्याचं ज्ञान तितक्याच पातळीचं असतं. जो मनुष्य कुठे पुढे जाऊन आध्यात्मिक मार्गावर अजून अभ्यास करतो, अजून स्वतःची उन्नती करतो, तो कुठेतरी भगवंतांना वैकुंठातील त्या परमात्म्या स्वरूपात जाणतो, की ज्याचे 4 भुजा आहेत, ज्याच्या 4 भुजांमध्ये शंख, चक्र, कमळ आणि हस्त, की कशा प्रकारे या गोष्टी आहेत त्याच्या हातामध्ये. आणि म्हणूनच मग हे परमात्मा स्वरूप तो जाणू शकतो, जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो, ज्याचं आपण पुढे जाऊन निश्चित विश्लेषण बघणार आहोत. आणि त्याच्याच पुढे जाऊन जो आध्यात्मिक मार्गावर सर्वोच्च उन्नती करतो, तो भगवंतांना या सुंदर अशा मोहक अशा श्याम सुंदर रूपामध्ये जाणू शकतो, आणि तरच तो भगवंतांशी संबंध प्रस्थापित करू शकतो. असं हे मनुष्य रूप आहे भगवंतांचं, की जिथे भगवंता 2 हात 2 पाय आणि हातात बासरी आहे आणि कपाळावरती मुकुट आहे, मोराचं पीस आहे. असं हे भगवंतांचं भगवान रूप जो जाणतो, तो आध्यात्मिक टप्प्यावरती उच्च पातळीवर गेलेला असतो, कारण त्यांनी कुठेतरी भगवंतांना स्वतः वाहून घेतलेलं असतं. मग ते टप्पे आहेत. प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलं याच्याबद्दल, की मग तुम्ही जेव्हा सकाळी उठता, सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुमची खिडकी उघडता, खिडकी उघडल्यावर तुम्हाला प्रकाश दिसतो. काही लोक म्हणतात चला दिवस सुरू झाला, प्रकाश आलाय, बस एवढ्यावर थांबतात. काही जणांना उत्सुकता, मग हा प्रकाश, पण मग सूर्य कुठून हा प्रकाश येतो, एवढा प्रखर प्रकाश कुठे उगवलाय सूर्य, म्हणून ते सूर्याला बघायला जातात की हा प्रकाशाचा उगम कुठून आहे. आणि मग काही पुढच्याही टप्प्यावर जाऊन विचार करणारे असतात, ते त्या सूर्याच्या वर भ्रमण करण्याचा विचार करतात, की मग हा सूर्य इतका तेजस्वी आहे, त्याला जाणलं पाहिजे आपण. जसं आपण हनुमंताचं उदाहरण हो, की हनुमंत गेले तिथे तोंड भाजलं म्हणतात, की ज्यांनी सूर्यावर उडी मारलेली आहे. असे हे जे भक्त, ज्या सांगण्याचा उद्देश काय, की भक्तीच्या या टप्प्यावरती तुम्ही आध्यात्मिक उन्नती करता आणि मग त्या भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न करता, आणि त्या जाणण्याच्या मागे तुमचा अभ्यास, तुमचा आध्यात्मिक प्रवास निश्चितच खूप महत्वाचा आहे. आणि हेच आपल्याला या 3 टप्प्यांवरनं जाणायचंय, ज्या भगवंतांचं हे सर्व ऐश्वर आहे हो. जसं मी म्हटलं, की काय कमी आहे मग या भगवंतांकडे, आणि म्हणूनच या कृष्णाची ऐश्वर्य, हे भगवंत कृष्णाच्या ऐश्वर्यांबद्दल आपल्याला जाणण्यामध्ये ही सौंदर्याने परिपूर्ण आहेत. काय नाहीये त्यांच्याकडे, ह्या तिन्ही लोकांचं आणि सगळ्याची उत्पत्ती, या जीवांची उत्पत्ती आणि कशाची कमतरता नसलेले हे भगवंत आहेत. मग कुठल्या तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध भगवंत आहेत. सामर्थ्य काय हो, कितीतरी आसुरांचा नाश केलेला आहे, आणि जे ज्ञान आपल्याला भगवद्गीतेतून मिळतंय, असं अनेक स्वरूपी ज्ञान भगवंतांकडे आहे, ज्याचा खजिना भगवंतांनी उघडलेला आहे भक्तांसाठी. आणि जो संन्यासी सगळं आहे, सगळ्याची निर्मिती केलेली आहे, पण सगळ्यापासून अलिप्त आहे, कशाचाही मोह नाहीये, कुठल्याही गोष्टीचा प्रभाव नाहीये. आणि हे जाणायचे आपल्याला विश्लेषणपूर्वक निश्चितच पुढच्या अध्यायांमध्ये. असे हे ऐश्वर्य रूपी भगवंत, की हे 6 ऐश्वर्यांनी नटलेलं भगवंतांचं ऐश्वर्य आहे. आणि हे आपल्याला जाणायचंय, की मग या भगवंतांनी काय उपदेश दिलेला आहे, आणि अर्जुनाच्या मनातला हा संभ्रम आहे, अर्जुनाच्या मनातले हे प्रश्न कशा प्रकारे उत्तरं दिली आहेत त्यांना. मग पहिला प्रश्न, अर्जुनाच्या मनातला पहिला प्रश्न जो आहे बघा, त्याचं उत्तर भगवंत देत आहे. प्रिया जोशी माताजी, तुम्हाला श्लोक वाचायचा आहे. हरे कृष्ण. त्यांना श्लोक वाचायचा आहे का? प्रिया जोशी माताजी आहेत आपल्या बरोबर? हँड रेज कराल माताजी? प्रिया जोशी माताजी आहेत माताजी. आहेत का? हो. नाही, त्यांनी सोडलंय. ठीक आहे, ठीक. तर आपण या श्लोकापासून आता जाणणार आहोत की उपदेश काय आहे. बाकी सगळ्यांनी हँड रेज केले, धन्यवाद. जे काही प्रश्न असतील, मी निश्चित, मला प्लीज वेळ द्या. आपण अध्याय आधी संपूया. दुसरा अध्याय खूप मोठा आहे, थोडा वेळ जाईल त्याच्यामध्ये. आपण सुरुवातच केलीये, तर आपण या अध्यायावर आधी फोकस करूया. देहिनोऽस्मिन् यथा देहे
कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र न मुह्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत म्हणतायत की तू कशाची करुणा करतोयस. तुझ्या मनामध्ये करुणा आहे, कारण तू एक अत्यंत निर्मळ भक्त आहेस, माझा प्रिय सखा आहेस. हा उपदेश मी तुला सगळा करतोय आणि म्हणूनच या ज्ञानाला सुरुवात केलेली आहे भगवंतांनी. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे, बघा की या देहातून, मग एखादा, मी तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर सपोज एखादी व्यक्ती जर पाण्यात पडली, तर ती पाण्यात पडल्यानंतर तुम्ही त्या कपड्यांना वाचवाल का त्या व्यक्तीला वाचवाल हो? सांगा मला. तिसरा टप्पा भगवान, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान. ही स्लाइड मी तुम्हाला उद्या पण दाखवीन. पर्सन, येस शीतल माताजी, अगदी बरोबर. व्यक्तीला का व्यक्तीला वाचवाल? कारण त्या व्यक्तीमध्ये काय आहे? त्या व्यक्तीचं शरीर, आत्मा. मग ते कपडे काय आहेत हो? ते कपडे नश्वर आहेत. ते कपडे आज फेकले तर उद्या नवीन आणता येतील. आणि तसंच जाणून घ्यायचंय. आणि म्हणून देहिनोऽस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र न मुह्यति. ज्याप्रमाणे हा देहधारी आत्मा, मग या आत्म्याने कुठेतरी देह धारण केलेला आहे. या आत्म्याने कुठेतरी देह धारण केलाय. हा देह धारण केलेला आत्मा हा बालपणापासून ते वृद्धत्वापर्यंत, बघा बघा तुम्ही बघाल, हे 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 बालपण आहे, जन्म झालाय, मग कुठेतरी आत्मा आहे शरीरामध्ये, हृदयामध्ये. तो आत्म्याचा प्रवास बघा तुम्हाला दिसतोय. मग तो तरुण होऊ दे, थोडा मोठा, तरुण, अत्यंत तरुण, मग कुठेतरी मनुष्य, आणि मग कुठेतरी वृद्धत्वाकडे वाटचाल चालली आहे. आणि पुढे जाऊन आपण बघतोय, बघा, मग हा वृद्धत्व शरीर असतं ते कुठेतरी जीर्ण होऊन तो देह टाकला जातो. तारुण्यातून म्हातारपणात जात असतो आणि जेव्हा म्हातारपणानंतर मृत्यू पावतो तेव्हा जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. बघा, हा देहात्मा कुठेतरी दुसऱ्या देहामध्ये जातोय. आणि म्हणूनच हा प्रवास हा निरंतर असतो. अविरतपणे हा आत्मा दुसऱ्या देहाला धारण करत असतो. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की तू आत्मा आहेस, शरीर नाहीस. तू का, तुझ्या मनामध्ये करुणा आहे, कारण तू कुठेतरी शारीरिक पातळीवर त्याचा विचार करतोयस. तू कुठेतरी त्या शारीरिक पातळीवर त्या गोष्टीला जाणतोयस. आणि म्हणूनच तुला वाटतं आहे की तू कुठेतरी त्यांना दुःख पोहोचवतो आहेस. परंतु तू शरीर नसून एक आत्मा आहेस. आणि या आत्म्याला कुठल्याही प्रकारचं आश्चर्य वाटत नाही. धीर मनुष्य जेव्हा हा आत्म्याला जाणतो, जेव्हा तो आत्म पातळीवर त्याचा विचार करतो, की मग निश्चितच आपण म्हणतो मृत्यू होणं हे खूप क्लेशदायक आहे. परंतु जेव्हा एखादी जीर्ण देह झालेली व्यक्ती, वृद्धापकाळाने जीर्ण झालेला देह जेव्हा ती व्यक्ती टाकते, तेव्हा निश्चितच तो आत्मा त्या शरीराला टाकतो आणि दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो. आणि यालाच म्हणतात त्या आत्म्याचा निरंतर प्रवास. आणि म्हणूनच जी व्यक्ती हे जाणते, जी व्यक्ती या आत्म साक्षात्कारी भावनेला जाणते, ती निश्चितच गोंधळून जाऊ शकत नाही. आणि म्हणूनच या आत्म्याच्या गुणधर्मांना आपल्याला जाणायचंय, कारण या आत्म्याला कुठल्याही प्रकारचं आश्चर्य वाटत नाही. नैनं छिन्नन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेद्यन्त्यापो न शोषयति मारुतः. हरे कृष्ण माताजी. स्वाती माताजी वाचा. हो, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत. अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही. पाण्याद्वारे त्याला भिजविता येत नाही. तसेच वाऱ्याने त्याला सुकविताही येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
असा हा आत्मा आहे. अशा या आत्म्याचे गुणधर्म असे आहेत की तू जरी युद्ध केलंस आणि युद्धामध्ये तीक्ष्ण शस्त्र वापरलीस तरी तू त्या शरीराला इजा पोहोचवणार आहेस, परंतु तू कुठल्याही शस्त्राद्वारे त्या आत्म्याला ना कापू शकत, ना मारू शकत, त्या अग्नीद्वारे जाळू शकत, त्याला ओल्यामध्ये भिजवू शकत नाहीस, तसंच तू वाऱ्याने सुद्धा सुकवू शकत नाही. अशा या आत्म्याचे हे गुणधर्म आहे आणि म्हणूनच त्याला तू वाळवू शकत नाही, सुकवू शकत नाही, त्याला कुठल्याही प्रकारचं आश्चर्य. 1 सेकंद द्या मला, 1 सेकंद द्या. थोडा घसा सुकला एकदम. येस. आणि म्हणूनच या आत्म्याचं कुठल्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येणार नाही, त्याला अग्नीद्वारे जाळता येणार नाही, त्याला पाण्यात भिजवता येणार नाही, तसेच त्याला वाऱ्याने सुद्धा सुकवता येणार नाही. असे या आत्म्याचे गुणधर्म आहे. आणि म्हणूनच तू मनामध्ये कुठलंही करुणा आणू नकोस. कारण तू करुणा का आणतोयस? कारण तू कुठेतरी शारीरिक पातळीवर तो विचार करतोय. कारण खूप कठीण आहे हो. आपण या भौतिक जगामध्ये आहोत, हे शरीर आपल्याला माहितीये आणि त्या शरीराला चालवणारा जो आत्मा आहे की हे शरीर हे कुठेतरी क्षणभंगूर आहे आणि या शरीर नश्वर आहे. या शरीराला जेव्हा ते जीर्ण होईल तेव्हा ते टाकून द्यायचंय. मृत्यू हा अटळ आहे सगळ्यांसाठी, परंतु त्याच्यातला जो आत्मा आहे तो आत्मा अविरत आहे. आणि म्हणूनच कुठेतरी या आत्म पातळीवर तू विचार कर. तू जरी तुझ्या गुरूंना मारणार आहेस, तू तुझ्या आप्तांना मारणार आहेस, तरी त्यांचे शरीर मरणार आहेत, परंतु तू त्यांच्या आत्म्याला कुठल्याही प्रकारचं नुकसान पोचवणार नाहीयेस. अवाच्य वादांश बहुन्वदिष्यन्ति तवाहिता निंदस्तस्त्वं सामर्थ्य ततो दुःखतरं मुकिम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखर असे तुला काय आहे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग बघा, आता जसं भगवंतांनी सांगितलं की तुझ्या मनातली करुणा तू काढून टाक, कारण तू एक शरीर नाहीयेस, तू आत्मा आहेस. या पातळीवर तुला जाऊन विचार करायचा, हे उत्तर दिलंय भगवंतांनी. मग त्याचा पुढचा प्रश्न आहे की आनंद वाटत नाहीये मला, मी जे काही हे करीन, मी युद्ध करीन, मला मग भगवंतांनी सांगितलं की तू युद्ध केलंस, तू जिंकलास तरी तुला काय मिळणार आहे? तुला पृथ्वीलोक मिळणार आहे आणि तू राज्य करणार आहेस या पृथ्वी लोकावर. आणि तू हरलास आणि तुला जर तुझं हे हत्या झाली तुझी, तरीही तुला स्वर्गलोक मिळणार आहे, कारण तू पुण्यकर्म केले, तू अधर्माच्या विरुद्ध लढलायस. आणि म्हणून तू ते कर्मकांड बघा. आता इथे जो 3ऱ्या अध्यायातला कर्मयोग आपण जाणणार आहोत, परंतु भगवंत म्हणतायत की तुला आनंद का वाटत नाहीये? कारण तू हे स्वतःच्या इंद्रियांपुरता विचार करतोयस, तू हे कर्मकांड करतोयस, कुठेतरी युद्ध करतोयस, हे स्वतःच्या हेतूने विचार करतोयस. पण हेच युद्ध तू मला अर्पण कर. तिथे कृष्ण असू दे, त्या भावनेमध्ये कुठेतरी कृष्ण असू दे, म्हणजे तो कर्मयोगाकडे जाईल. आणि म्हणूनच ह्या कर्मकांडात तू अडकू नकोस. आणि तुला आनंद न वाटण्याचं दुसरं कारण असेल की तू जर या आप्तांना मारून तुला काय मिळणार आहे त्याच्यातनं, परंतु त्याच्याच दुसरी बाजू काय आहे की तू जर हे युद्ध केलं नाहीस तर तुझे शत्रू तुला तुच्छ लेखतील. तू एक क्षत्रिय आहेस. सर्वात पहिला म्हणजे तू एक उत्तम क्षत्रिय आहेस. तू धनुर्धर आहे. अर्जुन सामान्य नव्हता. अर्जुन हा उत्तम धनुर्धर होता. नरनारायणापैकी नर होता तो, ज्यांनी पशुपशास्त्र जिंकलेलं होतं. जो कुंती आणि इंद्राचा पुत्र होता, असा अर्जुन बलाढ्य होता.
परंतु त्याची गात्र गळली होती, त्याला हे कारण होतं. आणि म्हणून त्याला जो आनंद वाटत नव्हता, त्यावर भगवंत म्हणतायत की तू जर हे युद्ध केलं नाहीस तर ते तुला जास्त पेनफुल आहे. आणि तुझे शत्रू जेव्हा तुझी नामुष्की करतील आणि तू जर जंगलात पळून गेलास तर तुझाच कुठेतरी आदर्श घेऊन इतरही तुझं सैन्य पळून जाईल. तू क्षत्रिय म्हणून नामर्द ठरशील आणि म्हणूनच एक क्षत्रिय आहेस तू. तुला युद्ध केलं पाहिजे. तुला त्यात आनंद वाटत नाही असं मानून चालणार नाही, कारण त्या आनंद न वाटण्यापुढे तुझा अपमान जास्त महत्वाचा आहे. तुझा होणारा अपमान तुला क्लेशदायक असेल. आणि म्हणून तू उठ आणि दृढ निश्चयाने युद्ध कर. आणि म्हणूनच तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझं वर्णन करतील. पुढच्या पिढीलाही सांगतील की हा आता कोत्या मनाचा अर्जुन होता, जो पळकुटा निघाला. आणि म्हणून तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अत्यंत दुःख असं तुला काहीही नाही. म्हणून हे युद्ध केलंस, तू जिंकलास तरी तुला काय करायचंय? तुला राज्य करायचंय. तू हरलास, तुझा मृत्यू झाला तरीही तुला स्वर्ग प्राप्ती होणार आहे. हतो वा प्राप्स्यसि स्वर्ग जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्ण माताजी. स्वाती माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हे कोणतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्ती करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चय होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून क्षत्रिय म्हणून तू अपमान सहन न करता रणभूमीवर युद्ध करणं हे तुझं कर्तव्य आहे. म्हणून तू दृढ निश्चयी हो. तुझ्या कर्तव्यापासून ढळू नकोस. आणि म्हणून तुला त्यामध्ये निश्चितच तुझा लाभच आहे. आणि म्हणून तू निश्चयाने उठ आणि युद्ध कर. आता आलं चौथं कारण की ज्याच्यामध्ये त्याला पाप वाटतंय. नेहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. हरे कृष्ण माताजी. प्रभूजी वाचणार, वाचा प्रभूजी. हरे किरण कृष्ण. प्रभूजी वाचा तुम्ही. हरे कृष्ण. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याने मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी, धन्यवाद. मग तुम्हाला कशाचं पाप वाटतंय? भगवंत म्हणतायत की तुला पाप वाटतंय, पण ते तुला पाप वाटण्यासारखं तू काय करतो आहेस? आणि म्हणूनच तू जर हे पाप, आता याच्यासाठी भगवंतांनी उदाहरणं दिली आणि खूप सुंदर अशी कथा पण दिली. तू हे पाप करतोयस हे मनामध्ये आणणं काय आहे हे जाणायचा प्रयत्न कर. आणि म्हणून त्याच्यासाठी सुंदर अशी एक भागवतातली गोष्ट सांगितली. हा उंदीर मामा दिसतोय बरं का तुम्हाला. त्या उंदीर मामाला चेरी खायला खूप आवडत असते. आता तो चेरी खायला आवडत असते म्हणून चेरी खातो. खाऊन झाल्यानंतर त्याची भूक भागलेली नसते आणि म्हणूनच तो त्या चेरीच्या शोधामध्ये एका देवळापर्यंत जातो. भगवंतांचीच मूर्ती असते, त्याच्या पुढे दिवा लावलेला असतो आणि त्या दिव्याचं असं मिणमिणते ज्योत असते. लालसर रंगाची असल्यामुळे त्या उंदराला वाटतं ती ज्योत म्हणजे चेरी आहे. आणि मग त्याचं मन बघा कुठेतरी. आणि मग ती चेरी जर अशी मिळमिळत असते तर त्या चेरीला वाचवण्यासाठी तो त्या दिव्याच्या तेलात उडी मारतो, त्या गरम तेलामध्ये उडी मारतो. आणि काय होतो? त्याचा मृत्यू होतो, कारण त्या गरम तेलामध्ये तो जातो. परंतु कुठल्या भावनेने? कारण त्या चेरीला पकडण्यासाठी. पण हेच कृष्ण कसं घेतोय हो? समोर भगवंत आहेत प्रत्यक्ष. भगवंतांच्या समोरचा दिवा जाऊ नये यासाठी तो अर्जुन उंदराने कुठेतरी धडपड केलेली आहे. त्याच्या मनातल्या भावना कुठल्याही असू दे, परंतु त्याने भगवंतांचा दिवा न घालवण्याचा जो निष्फळ प्रयत्न केलाय, त्या प्रयत्नामध्ये निश्चित त्याने स्वतःला बळी गेलेला आहे. आणि म्हणून त्याला कुठेतरी मोक्षाची प्राप्ती झालेली आहे, कारण ती भगवंतांची केलेली सेवा म्हणून मानली जातीये. ते कुठेही पाप मानलं जात नाहीये. आणि त्याच आधारावर भगवंत
भगवंत म्हणतायत या प्रयत्नात कोणतंही नुकसान किंवा ऱ्हास नाही. ज्या ज्या हनुमानाचं उदाहरण आपण बघतोय, मग या हनुमानाने भगवंतांची सेवा केली त्रेतायुगामध्ये. त्या भगवंतांच्या सेवेमध्ये जेव्हा ते सीता मातेला शोधायला गेले, तेव्हा जेव्हा ते श्रीलंकेमध्ये गेल्यानंतर त्यांच्या शेपटीला आग लावली गेली, तेव्हा त्यांनी फक्त रावणाची लंकाच जाळू शकले असते, फक्त रावणाचा महाल जाळू शकला असता, परंतु नाही, त्यांनी सगळ्या लंकेला आग लावली. आणि मग हे कुठेतरी जेव्हा तुम्ही भौतिक पातळीवर विचार कराल तर निश्चितच तुम्हाला वाटेल हे चुकीचं केलंय, परंतु ते यांनी कशासाठी केलं? तर ते त्यांनी केलं आपल्या भगवंतांच्या सेवेसाठी, आणि म्हणूनच त्या हनुमंतांचा जय जयकार केला जातो. कारण त्या क्रोधामध्ये केलं त्यांनी, की त्या नामर्द आणि त्या ज्या परपुरुष, ज्या परस्त्रीला हात लावण्याचा ज्यांनी पाप केले, अशा रावणाच्या वाईट वृत्तीचा त्यांनी निषेध केलेला आहे आणि आपल्या भगवंतांची सेवा केलेली आहे. कुठेतरी त्या निषेधाद्वारे त्याला ते कळलं पाहिजे की त्यांनी चूक केलेली आहे, आणि म्हणूनच हनुमंतांचा जय जयकार केला जातो. तेच विभीषणाच्या बाबतीत, की विभीषण जरी रावणाच्या बाजूने असला तरी रावणाला कसं मारता येईल हे भगवंतांना त्यांनी मदत करून सांगितलं. कारण त्या रावणाचा नाश होणं, त्या वाईट वृत्तीचा नाश होणं हे अत्यंत गरजेचं असतं. आणि त्याच प्रकारे भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू अधर्माचा नाश करतोयस, तू चूक करत नाहीयेस, तू या अधर्मी वृत्तीला मारतोयस, तू या सगळ्या लोकांनी तुला छळलेला आहे, त्रास दिलाय, तुमचं राज्य देत नाहीये, जिथे आपण सगळ्या परीने प्रयत्न करून झालेले आहेत, तिथे तू अधर्माविरुद्ध लढतोयस. आणि म्हणून तू कुठलंही पाप मनात आणू नकोस. तू जे करतोयस ते आध्यात्मिक मार्गावर भगवंतांची सेवा करतोयस, आणि म्हणून हे पाप नाही, या गोष्टीचा जय जयकारच केला जाईल. ज्या कुरुक्षेत्रावर जे पांडवांनी युद्ध जिंकलं, त्या पांडवांचा जय जयकारच केला गेला, कारण त्यांनी ते धार्मिक पद्धतीने आणि कुठेतरी न्यायाच्या बाजूने लढलेलं युद्ध होतं. आणि म्हणूनच असं हे युद्ध जिंकलेलं आहे, ज्या पांडवांनी जिंकलेले आहे. म्हणून तू मनात पाप आणू नकोस. अशी ही पारिवारिक परंपरा आपल्याला बघायची आहे, जी आपण उद्याच्या अध्यायात पूर्णपणे बघूया. थोडंसं वाचायचं असेल तर आपण संक्षिप्त स्वरूपात वाचूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. 4 पारंपरिक परंपरा नष्ट होतील. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मीच विनाशक होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग प्रत्यक्ष भगवंत हे उदाहरण देता येतो, ज्या भगवंतांनी ह्या परा अपरा या भौतिक या आध्यात्मिक जगताची निर्मिती केलेली आहे. आणि मग या जगताच्या निर्मिती करताना त्यांनी जर ते नियत कर्म व्यवस्थितपणे पार पाडलं नसतं, सर्व ग्रहलोक नष्ट झाले असते आणि कुठेतरी अनावश्यक लोकसंख्या निर्माण झाली असती. कारण परमेश्वर स्वतः आदर्श व्यक्ती म्हणून झालेले आहेत, की ज्यांनी, जसं आपण म्हणतो कुटुंबामध्ये एक व्यक्ती, जे आपण उद्याच्या अध्यायात पूर्णपणे जाणणार आहोत, की कुटुंबामधल्या आदर्श व्यक्तीला कशा प्रकारे अनुकरण केलं जातं, त्याच प्रकारे भगवंतांचं अनुकरण करून त्या चांगल्या गोष्टीला कशा प्रकारे भगवंतांनी त्यांचं कार्य योग्य पद्धतीने करून ब्रह्माला जी उत्पत्ती निर्माण करायला सांगितली ती योग्य पद्धतीने जर केली नसती तर सगळी अराजकता माजली असती आणि वर्ण शंकर पद्धती निर्माण झाली असती, की ज्याच्यामुळे अंधाधुंदी आणि सगळ्या शांततेचा विनाशक म्हणून भगवंत झाले असते. आणि म्हणूनच सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा ते विनाशक, ज्या जीवांची उत्पत्ती भगवंतांनी केली आहे, ती जर योग्य प्रकारे त्याचं पालन पोषण केलं नाही गेली तर निश्चितच त्याची अराजकता माजून विनाश होणं हे निश्चित आहे. अशा या भगवंतांनी स्वतःचा आदर्श म्हणून, आणि म्हणून या आदर्श व्यक्तीला आपल्याला युधिष्ठिराचं जे राज्य येणार आहे, युद्धानंतर युधिष्ठिराचं जे धर्मराज्य, जे रामराज्य येणार आहे, त्याच्यामध्ये निश्चितच ही वर्णशंकर पद्धती नसून ती वर्णाश्रम पद्धती असेल. प्रत्येक जण आपली कमिटमेंट पूर्ण करेल आणि मग कुठेही अराजकता माजणार नाही, हेच भगवंत सांगतायत. आणि म्हणून या प्रश्नांची उत्तरं तुम्ही जाणण्याचा प्रयत्न करा, की तुझ्या मनात करुणा का नसावी, कारण तू शारीरिक पद्धतीने विचार करू नकोस. तुझ्या मनातलं पाप काढून टाक,
कारण तू कुठेतरी भगवंतांची सेवा करतोयस, तू जे युद्ध करतोयस ते मला अर्पण कर आणि म्हणूनच तू कुठेतरी चांगल्या भावनेने ते करतोयस. त्याच प्रकारे तू जे काही पाप करतो आहेस ते पाप नसून ते भगवंतांच्या सेवेसाठी आणि आनंद वाटत नसला तरी ते करणं तुझ्यासाठी योग्य आहे, कारण तू एक क्षत्रिय आहेस. तू जर क्षत्रिय म्हणून ते कर्म केलं नाही, जंगलात बसलास, जाऊन संन्यास घेतलास, तर तुला तुझे शत्रू पळकुटा म्हणतील आणि त्याशिवाय कुठलाही एका क्षत्रियाला अपमान नाही. हे तू जाणायचा प्रयत्न कर. आणि म्हणून आता शेवटच्या क्षणी भगवंत असमंजस, आपल्याला एक 10 मिनिटं लागणार आहेत. आपण सुरुवात थोडीशी उशिरा केल्यामुळे एक 10 मिनिटात आपला अध्याय निश्चित संपणार आहे. असमंजसपणा का आलाय तुझ्यामध्ये? हा अर्जुना बरोबर कोण आहे तो मला सांगा. याच्यामध्ये आवाज कमी येतोय माताजी. हरे कृष्ण. बरोबर आहे. बरोबर आहे. येतोय ना, येतोय ना. बरोबर आहे माताजी माताजी, तुमचं बरोबर आहे. इंटरनेट बघा. नेहा माताजी तुमचं इंटरनेट बघा, इश्यू असू शकतो. मग हा असमंजसपणा आहे. कोण दिसतंय चित्रामध्ये? द्रोणाचार्य. अगदी बरोबर. आणि कोण आहे त्यांच्या बरोबर? गुरु द्रोण आणि अर्जुन. अगदी बरोबर. प्रकाश प्रभूजी, उर्मिला माताजी. येस, धन्यवाद. खूप छान. आणि म्हणूनच आता अर्जुनाला काय सांगतायत भगवंत? व्यवसायात्मिका बुद्धी रेकेह कुरुनंदन बहुशाखा ह्यंतनाश्च बुद्ध्यो यो व्यवसायिना. हरे कृष्ण माताजी. स्वाती माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढनिश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदना, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग बघा, जो अर्जुन, जो मी म्हंटल इतका बलाढ्य धनुर्धर आहे, जो नर नारायणापैकी एक आहे, जो नर आहे, जो कुंती आणि इंद्राचा पुत्र आहे, जो अत्यंत उत्तम क्षत्रिय आणि धनुर्धर आहे, ज्यांना द्रोणाचार्यांसारखा जो लाडका शिष्य आहे ज्यांचा, असा हा कुठेतरी असमंजस झालेला आहे. कारण त्याची व्यवसायात्मिक बुद्धी कुठेतरी ढळलेली आहे. आणि म्हणूनच जे या बुद्धीपासून ढळतात त्यांची बुद्धी कुठेतरी डळमळीत झालीये. म्हणून जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढनिश्चयी असते. जे व्यवसायात्मिक बुद्धी करतात ते कुठेतरी त्या निश्चयाशी एक एक म्हणतात ना, आणि पूर्णपणे फोकस्ड असतात, एकाग्र असतात. त्यांची बुद्धी दृढनिश्चयी असते. त्यांचं ध्येयही एक असते. ज्या वेळेला द्रोणाचार्यांनी अर्जुनाला विचारलेलं तुला काय दिसतंय, अनेक शिष्यांनी उत्तर दिलेली, आम्हाला झाड दिसतंय, पक्षी दिसतोय, पण अर्जुन एकमेव असा ज्यांनी सांगितलं मला पक्षाचा डोळा दिसतोय. कारण ती व्यवसायात्मिक बुद्धी होती, कुठेतरी कुठेतरी केंद्रित झालेली बुद्धी होती. आणि म्हणूनच हे प्रिय कुरुनंदना, हे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला. कारण तू एकाच वेळी तुझ्या मनात करुणा आहे, पाप आहे, आपण करतोय ती गोष्ट चांगली नाहीये, आपल्याला आनंद नाही, या एक ना अनेक अशा बहुशाखा तुझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून तू कुठेतरी फोकस्ड होऊ शकत नाहीये. तुला ती व्यवसायात्मिक बुद्धी आणणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत कशा प्रकारे त्यांनी या स्थिताधीर मुनींचं आपल्याला उदाहरण घ्यायचंय. म्हणूनच भगवंत म्हणतायत, अर्जुन भगवंतांना विचारतायत. हरे कृष्ण माताजी. किरण प्रभूजी वाचा. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधीस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहे? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच आपल्याला जाणायचंय की मग हा स्थिताधीर मुनी, मग अर्जुनाला प्रश्न पडलाय की मी व्यवसायात्मिक बुद्धी सोडून केंद्रित केलं पाहिजे माझं मन. मग ते केंद्रित करण्यासाठी मग हा स्थिताधीर मुनी शब्द बघा, की मग ज्याचं मन स्थिर झालेलं आहे, ज्याच्यामध्ये कुठेतरी पेशन्स आहे, ज्यांनी कुठेतरी मनाला नियंत्रण मिळवलेलं आहे आणि स्थिरता मिळवलेली आहे मनामध्ये. मग अर्जुन भगवंताला विचारतायत की ज्याची भावना अशी समाधीस्थ झाली आहे त्याची लक्षण काय आहेत?
तो कसा बसतो, तो कोणत्या भाषेत बोलतो, तो बोलतो कसा, बसतो कसा, चालतो कसा, मग या सगळ्याची लक्षणं तुम्ही मला सांगा. आणि मग भगवंत सांगतायत की कशा प्रकारे हा स्थिताधीर मुनी, या सगळ्या श्लोकांमध्ये भगवंतांनी स्थिताधीर मुनीचं उदाहरण दिलंय. कोण आहे बघा, सांगा मला चॅट मध्ये हे स्थिताधीर मुनी कोण आहेत? कोण वाटतायत तुम्हाला? गेस करा, कोण असू शकतील? प्रयत्न करून बघा. प्रल्हाद महाराज, उर्मिला माताजी, खूप छान. भक्त प्रल्हाद. गौरी माताजी येस, गौरी माताजी गौतम बुद्ध नाही, भक्त प्रल्हाद. दीना माताजी धन्यवाद. ते तन्वी माताजी धन्यवाद. खूप छान, खूप छान. खूप आनंद आहे, तुम्ही सर्वजण खूप छान इन्व्हॉल्व झाले आहात. मला खूप आनंद आहे. असेच 18 अध्यायापर्यंत ज्ञान घेत राहा. पहिल्या दुसऱ्या अध्यायापर्यंत नाही हो काही समजणार, पण निश्चित हे ज्ञान पुढे घेत राहा. खूप आनंद आहे तुमच्या संवादांमुळे. आणि म्हणून आता भगवंत सांगतात की स्थिताधीर मुनी म्हणजे काय. श्री भगवान वाच प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येवात्मना तुष्टः स्थित प्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते, तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच कोण असे स्थिताधीर मुनी की ज्यांनी मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या मग कुठेतरी जे इंद्रिय विषय, जे आपण पुढे जाऊन एखादी आकृती मी तुम्हाला दाखवणार आहे की मग या ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियातनं जे इंद्रिय विषय आणि ज्या वासना उत्पन्न होतात, इंद्रिय इच्छा उत्पन्न होतात, मला हे हवंय, मला ते हवंय, मग या सगळ्या इंद्रिय विषयांचा त्याग करून मनाला कुठेतरी एकांतात केंद्रित करून मग हे प्रल्हाद महाराज इतके दृढ होते की मग प्रत्यक्ष त्यांचे वडील हिरण्यकश्यपू प्रत्येक दिवशी त्यांना मरण यातनातून घालवत होते. त्यांच्या समोर मरण यातना होत्या, परंतु त्या मरण यातनांना न घाबरता भगवंत माझ्या पाठीशी आहेत आणि देव माझं रक्षण करणार आहे, या एका भावनेने ते दृढ निश्चित झालेले होते. थोडा सर्दीमुळे माझा घसा कोरडा पडतोय, त्यामुळे मला पाणी प्यावं लागतंय. ठीक आहे. आणि म्हणूनच अशा इंद्रिय इच्छांचा जो त्याग करतो त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते. त्यांनी कुठेतरी स्वतःचं मन, बुद्धी, अहंकार आणि मग तो अहंकार तर कुठेतरी दूर पळवलेला असतो आणि म्हणूनच त्या मन आणि बुद्धीला एकाग्र केलेलं असतं. त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते आणि तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो. मग प्रत्यक्ष आगीमध्ये सुद्धा जो दृढ भावनेने भगवंतांची प्रार्थना करतोय की भगवंत आहेत, माझं रक्षण करणार आहे, हे जाणणं महत्वाचं. कारण हा दृढ निश्चय करणाराच फक्त स्थिताधीर मुनी होऊ शकतो. दुःखेष्वनुद्विग्ना सुखेषु विगत स्पृहः वीतरागभय क्रोध स्थितिर्मुनिरुच्यते. हरे कृष्ण माताजी. स्वाती माताजी वाचा. हरे कृष्ण. जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्षोल्लासित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे, त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जो त्रिविध तापांनीही, मग ह्या त्रिगुणांचा प्रभाव आहे या मायेचा, जे आपण पुढे जाऊन बघणार आहोत कशा प्रकारे या त्रिगुणांच्या प्रभावाखाली मनुष्य जगतोय. आणि म्हणूनच या सगळ्यांनी मन विचलित न करणारी व्यक्ती आणि ज्यांना सुख मिळालं तरी खूप हर्षोल्लासित होऊन जात नाही आणि दुःख मिळालं म्हणून खूप खचूनही जात नाही, जो आसक्ती, भय, क्रोध याच्यापासून स्वतःला त्यांनी नियंत्रित ठेवलंय, त्यांनी मुक्त ठेवलेलं आहे आणि त्याला स्थिताधीर मुनी असं म्हटलं जातं. मग कुठेतरी त्यांनी त्या आत्म साक्षात्कारी की मी शरीर नाही, मी आत्मा आहे, म्हणून त्या शरीराला कुठेतरी जपत जपत राहण्यापेक्षा कुठेतरी या सगळ्या गोष्टींवर सामर्थ्य मिळवलेलं आहे, नियंत्रण मिळवलेलं आहे. आणि म्हणूनच अशी व्यक्ती ही
स्थिताधीर मुनी राहते. हरे कृष्ण. किरण प्रभूजी वाचा. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेतो, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयातून आवरून घेतो, तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. किती सुंदर उदाहरण दिले. हरे कृष्ण प्रभूजी. खूप सुंदर असं की बघा, कासव या मायेच्या जगामध्ये किंवा कुठेतरी त्याला जर वाटलं काही धोका आहे, तर तो सगळे इंद्रिय त्याच्या आतमध्ये ओढून घेतो. कारण कुठेतरी स्वतःला नियंत्रण करतो, कुठेतरी स्वतःचं संरक्षण करतो. आणि तसंच या जगामध्ये, भौतिक जगामध्ये, मग तुम्ही स्वतःच्या त्या मनाला नियंत्रण करणं, त्या इंद्रियांना मला हे हवंय, मग माझ्याकडे एवढ्या गोष्टी आहेत पण मला ते पण अजून हवंय, कारण हे इंद्रिय विषय आहेत. मग मला लागणाऱ्या गोष्टी आहेत पण आहे ना हो तुमच्याकडे. मग कुठेतरी त्या इंद्रिय विषयांना आवरून घेणं, स्वतःच्या मनावरती कंट्रोल करणं, आणि तो पूर्ण चेतनेमध्ये दृढ होऊ शकतो. ज्यांनी या मनाला आवर घालायची ती आकलन शक्ती आणली आहे स्वतःमध्ये, कुठेतरी ती दृढता आणली आहे, तो स्वतःमध्ये निश्चित हे करू शकतो. आणि म्हणून ही भौतिक दृष्टी कशी आहे आणि आध्यात्मिक दृष्टी, की दैवतांमुळे त्रासलेले उष्ण, थंडी, हिवाळा, उन्हाळा, शरीर मी आहे, हे भौतिक सृष्टीचं सगळं विचार आहेत. शरीर मरतं तेव्हा मी मरतो, चिंता आणि गोंधळ का हा सगळा? कारण कुठेतरी शरीराशी निगडीत सगळ्या भावना आहेत. कारण कुठेतरी या शरीराला जपायचंय. मग भगवंतांनी सांगितलंय, प्रभुपादांनी पण सांगितलंय, की म्हणूनच शरीराचे हाल करू नका. की तुम्ही जेव्हा उपास करता, तुम्ही एकादशीचे उपास करता, तुम्ही आजारी आहात, तेव्हा या शरीराला क्लेश देऊ नका. कारण या शरीराला घेऊनच पुढे जे जे काही आपण या भौतिक जगामध्ये क्रिया करतो, या त्रिगुणांच्या प्रभावाला प्रभावाला ओलांडून कुठेतरी गुणातीत जाऊन क्रिया करतो, तेव्हा हे शरीरही तितकंच महत्वाचं आहे. पण त्याला जाणणं, मग त्याला का जाणायचंय? कारण कुठेतरी त्या आत्म्याला जाणायचंय. कुठेतरी तो शरीर आहे, पण त्या शरीराला चालवणारा ड्रायव्हर कोण आहे? तर तो आत्मा. आणि ती आत्मसाक्षात्काराची भावना कुठेतरी जोपासण्याचा प्रयत्न केला, तर या शारीरिक पातळीच्या छोट्या छोट्या गोष्टीतून निश्चित आपण स्वतःला मुक्त करू शकतो. आणि म्हणूनच आध्यात्मिक भक्त काय विचार करतो? सर्व परिस्थितीमध्ये सहनशील असतो. तो स्वतःला निश्चितच कुठेतरी नियंत्रित ठेवतो. मग ठीक आहे, या गोष्टी आहेत ना, मी त्याच्यातही सामावून घेऊ. आत्मा आंतरिक आहे, मरत नाही, जन्म घेत नाही. आत्मा हा चिरंतन आहे, सच्चित आनंद आहे, जो शाश्वत आहे, जो अत्यंत ज्ञानाने परिपूर्ण आहे, आणि जो भगवंतांसारखा आनंदमय आहे. मग तो कापला जाऊ शकत नाही, जाळला जाऊ शकत नाही, नष्ट केला जाऊ शकत नाही, मारला जाऊ शकत नाही. शरीर मरतं, नेहमी बदलतं, परंतु आत्मा हा तोच राहतो. संपूर्ण शरीरात आत्म्यामुळे चैतन्य व्यापलेलं असतं. कारण आपण बघू पुढच्या अध्यायांमध्ये आता, की शरीराला समोर ठेवून बघा, जर आत्माच नसेल तर तो शरीर, मग निर्जीव शरीर, मग मृत शरीर कशाला म्हणतात? कारण त्याच्यातनं आत्मा निघून गेलेला असतो. आणि म्हणून जे चैतन्य असतं ते पूर्ण त्या आत्म्याच्या स्वरूपात असतं. हे आपल्याला पुढे जाऊन अजून निश्चितपणे जाणायचंय. मग आता हा स्थिताचीर मुनी, मग या स्थिताधीर मुनीला, अर्जुनाला सगळं एक्सप्लेन केलंय भगवंतांनी. मग तरीही आपण सगळं जाणतोय, कळतंय, पण वळत का नाही? काय का स्थिताधीर मुनी होऊ शकत नाही? का कुठेतरी प्रयत्न केला जाऊ शकत नाही इंद्रियांना कंट्रोल करण्याचा? एक 10 मिनिटं द्या. हा अध्याय मोठा आहे म्हणून रोज अध्याय आपला वेळेत संपेल. दुसरा अध्याय थोडा मोठा असल्या कारणाने थोडा आपण पुढे जातोय. ध्यायतो विषयान् पुंसः संजस्तेषुपजायते, संजस्ता संजायते कामः, कामात् क्रोधोऽभिजायते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इंद्रिय विषयांचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयांची आसक्ती वाढत जाते, आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होते, आणि कामापासूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण माताजी. मग बघा, खूप सुंदर अशी उपमा दिलेली आहे प्रभुपादांनी. मग काय होतं हो निश्चित? मग जेव्हा या सगळ्या स्थिताधीर मुनी म्हटलंय, ज्याला कुठेतरी इंद्रिय विषयांचा कंट्रोल आहे, मग हे सुंदर असं उदाहरण दिलंय प्रभुपादांनी. मग त्याच्यामध्ये आसक्ती, वासना, क्रोध कशा प्रकारे एकमेकांशी रिलेटेड आहे. एक मुलगा आणि मुलगी आहे, त्या मुला आणि मुलगीला एकमेकांना बघतात बरं का, बघतात इथपर्यंत ठीक असतं. बघितल्यावर मनामध्ये कुठेतरी आसक्ती निर्माण होते, की आपल्याला या मुलीला भेटायचंय. मग ती आसक्ती कुठेतरी वासनेमध्ये जाते.
मग त्या व्यक्तीशी आपल्याला जवळीक साधायची. आता ती वासना इतक्या पराकोटीला जाते की कुठेतरी डिमांड्स वाढतात, कुठेतरी त्या व्यक्तीकडून मिळणाऱ्या गोष्टींचं डिमांड, कुठेतरी डॉमिनन्स वाढतो आणि मग त्याचं रूपांतर कशात होतं? क्रोधामध्ये होतं. आणि त्या कामाचं, ती काम वासना कुठेतरी क्रोधामध्ये जाते आणि म्हणूनच त्याच्यातनं क्रोधाचा उद्भव होतो आणि त्या क्रोधामुळे बुद्धीचा नाश होतो, मन पूर्णपणे भ्रमित होतं आणि मनाचा सगळा तोल ढळलेला असतो. आणि म्हणून मग स्थिताधीर मुनी होणं काय हो, साधं चांगलं आयुष्य सुद्धा मनुष्य जगू शकत नाही, कारण वासनेच्या पोटी आहारी गेलेला असतो. आणि म्हणून इंद्रिय विषयांचं चिंतन करताना मनुष्याची त्या विषयांची आसक्ती वाढत जाते. अशा आसक्तीतून काम निर्माण होतं आणि कामापासूनच क्रोधाची उत्पत्ती होते. क्रोधात भवती सम्मोहा, सम्मोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रशांत बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. हरे कृष्ण माताजी. स्वाती माताजी. हरे कृष्ण. क्रोधापासून समूह निर्माण होतो आणि भ्रमित होते. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकृपात पतन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हा क्रोध काय करतो? क्रोध म्हणजे काय हो? क्रोध म्हणजे गेलं सगळं, नियंत्रणच गेलं मनाचं, मनाचा सगळा पूर्णपणे कल गेला. इतकं स्वतःला कुठेतरी त्या खोल याच्यात टाकलं की मनामुळे मग तो समूह निर्माण होऊन भ्रमित अवस्था होते की मग मी माझ्याच भ्रमात, मला ते मिळालंच पाहिजे, काहीही करून मला ते पाहिजे. आणि मग ती बुद्धी स्मृती, मग मग एखादी चांगल्या बुद्धी स्मृती असतील त्यांचा पण नाश होतो. ती स्मृतीचा विभ्रंश होतो, बुद्धीचा नाश होतो आणि बुद्धी नाश झाल्यावर काय होणार हो? ती व्यक्ती पूर्णपणे अधःपतनाला जाते आणि मग पूर्णपणे त्या भौतिक अधःपतनामध्ये स्वतःचं नुकसान करून घेते आणि कुठेतरी खूप वाईट प्रवृत्तीच्या अधीन होते. म्हणून या इंद्रिय वस्तू किती हव्या आहेत, त्याची आसक्ती हवी का नको, मग ती आसक्ती वासनेत रूपांतर करते. वासना म्हणजे कामाची वासना आणि मग कुठेतरी क्रोध निर्माण होतो. क्रोधामध्ये कुठेतरी मनुष्य भ्रमाच्या अवस्थेत जाऊन स्मृतीचा भ्रमनिराश होतो. कुठेतरी चांगल्या गोष्टींचा विसर पडतो की आपण असे वागणारे आहोत, ते आपण असे वागतो याचा सुद्धा विसर पडतो आणि मग तो विसर कुठेतरी बुद्धीचा नाश करतो आणि ती अधःपतनाला कुठेतरी कारणीभूत होते. अशा प्रकारे स्थिताधीर मुनी होण्यामध्ये हे मुख्य ब्लॉकेज आहे की सगळं कळतंय, सगळं माहितीये, पण वळत नाहीये. का वळत नाहीये? कारण ते ज्ञान घ्या, कुठेतरी स्वतःला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करा. हे जाणार आहोत, ही खूप सुरुवात आहे हो, खूप सुरुवात आहे, परंतु हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा. माताजी वाचणार? हरे कृष्ण. शेवटचा आहे तो श्लोक. हा शेवटची माताजी, slide. वाचते. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या इंद्रिय विषयांची आसक्ती टाळून त्यांच्यापासून अनासक्त होऊन जो स्वतःला मुक्त करतो आणि जो स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना मग हे स्वातंत्र्य काय दिलंय हो? 15 ऑगस्ट इंडिपेंडन्स डे साजरा करणार आहोत. इंडिपेंडन्स कशाचं दिलंय? वाटेल तसं वागायचं इंडिपेंडन्स नाही. कुठेतरी स्वतःला शिस्त लावा, कुठेतरी स्वतःला तत्वांवर वागवा. मग आपण बघतोय हे राजकारणी लोक कसे अंधाधुंदी माजलेली आहे, सगळ्यांच्या कशा प्रकारे वागणुकी आहेत. मग मनामध्ये काय आहे? फक्त कपट आहे, द्वेष आहे, स्वार्थ आहे. आणि म्हणून नियामक तत्व आहे स्वातंत्र्य आहे हो. स्वातंत्र्याचं व्याख्या काय आहे? आणि म्हणून या स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये ज्या प्रभुपादांचं चित्र आपल्याला दिसतंय, या प्रभुपादांनी फक्त एकच दृढ विश्वास केला होता, प्रत्येकाच्या मनामध्ये मला कृष्ण भावना निर्माण करायची आहे. आणि म्हणूनच गुरूंच्या आदेशानुसार फक्त भारतामध्ये नाही तर परदेशामध्ये जाऊन मला कृष्ण भावनेचा प्रसार करायचा आहे. मग ते हिप्पी लोक असो किंवा अगदी ड्रग्सच्या अधीन झालेले लोक असो, प्रभुपाद कुठे गेले नाही सांगा.
आणि अशा सगळ्या गोष्टींना सामोरं जात, पण कुठल्याही प्रकारे आपल्या मनातलं सामर्थ्य कमी न होऊ देता किंवा त्या वाईट वृत्तीचा आपल्यावर प्रभाव न होऊ देता असा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. आणि असे हे आपले श्रीला प्रभुपाद जे स्थिताधीर मुनी आहेत. स्थिताधीर मुनींचं हे दुसरं उदाहरण की जे ढळले नाहीत. कितीही संकट आली, अन्न नव्हतं खायला, झोपायला जागा नाही, कितीतरी ज्या भारतामध्ये ज्यांना दुर्दैवाने प्रतिसाद मिळाला नाही, त्यांच्या गुरुच्या आदेशानुसार ते परदेशामध्ये गेले आणि जिथे कृष्णही माहित नव्हता, हो, जिथे महाभारतही माहित नव्हतं, अशांनी प्रभुपादांना जवळ केलेलं आहे. आणि अशांनी प्रभुपादांच्या त्या सुंदर उपदेशावरती आचरण केलेलं आहे. आणि ज्या इस्कॉनची स्थापना 1966 साली न्यूयॉर्क मध्ये प्रभुपादांनी केली आणि अनेक असे इस्कॉन प्रभुपादांनी नंतर अनेक देशांमध्ये आपण बघतो की युक्रेन सारख्या ठिकाणी युद्ध अवस्था होती, जिथे इस्कॉनने किती मदत केली. अशा या निरनिराळ्या देशांमध्ये, अनेक परदेशांमध्ये, मग आता आपण भारतामध्ये सुद्धा मायापूरमध्ये बघतो, वृंदावन सारखं सुंदर असं पवित्र ठिकाण. निश्चित या स्थळांना भेटी द्या की जिथे तुम्हाला सगळ्या कृष्णाच्या अगदी पास्ट टाइम्स आणि गोष्टींबद्दल निश्चित माहिती मिळेल. आणि म्हणूनच असा हा मनुष्य भगवंतांची पूर्ण प्राप्ती करू शकतो आणि असा हा स्थिताधीर मुनी आहे. हे आपण या अध्यायात जाणलंय. क्षमस्व, थोडे 10 मिनिटं जास्त घेतले आहेत. तुम्हाला 5 मिनिटं मी देऊ शकेन. काहीही प्रश्न असतील तर विचारा. इथे आपण आपला अध्याय समाप्त करतो आहोत, ज्याचं थोडंसं संक्षिप्त विभागणी मी इथे दिलेली आहे. रेकॉर्डिंग स्टॉप.